Z5 ऍप डाउनलोड करा आणि संपूर्ण एपिसोड्स फ्री मध्ये पहा। मेघमाला, काय ग या प्रहरीत तू इथे? अगं ते बरे बरे आले माझ्या ध्यानात। या उन्हाताना त्या मंगलानेच तुला वस्त्रे धुण्यास पाठवले असणार। शी, किती ही अमानवी वृत्ती। अगं असू दे, त्यांची काही नड असेल म्हणूनच तर त्यांनी सांगितली। मला सांग, तू इथे काय करतेस? अगं बाळा, मी तीर्थयात्रेस चालले आणि प्रवासादरम्यान तुझे गाव लागते ना। किती छान। अगं त्या निमित्ताने आपली पुन्हा भेट झाली। हो ते आहेच, पण मला हे आवडले नाही। केवढी ही वस्त्रे आणि तू एकटी धुणार? ते काही नाही, चल दे पाहू, मी तुला सहाय्य करते। दे। नाही मावशी, थांब, तू यात्रेस निघाली आहे तेव्हा तुझे हे काम करणे योग्य नाही। मी करते। मेघमाले, तुझ्या कानात कर्णफुले दिसत नाहीत। मेघमाले, मी काय विचारते, तुझ्या कानात कर्णफुले दिसत नाहीयेत? मावशी, अगं ते काम करताना कशाला हवेत ना अलंकार, म्हणजे रस्त्यात पडले, पाण्यात वाहून गेले तर कशाला उगीच बाळगा, म्हणून मीच ते घरी काढून ठेवले। माझी मेघमाला असत्य बोलणार नाही, नाहीतर या मावशीचे प्राण राहणार नाही। हे बघ, आता खरे काय ते सांग पाहू। तुझ्या कानात हे आभूषण कुठून आले? अगं आज कृतिका मावशी आली होती ना, तिनेच मला ही भेट म्हणून दिली आहे। खोटे खोटे बोलते आहेस। माते नको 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 माते नको। तरी मला शंका आलीच होती, त्या नागिनेने अजून कसा डंख मारला नाही? ते काही नाही, चल पाहू, चल आपण आत्ताच्या आत्ता घरी जाऊ आणि त्या मंगलाला आणि भैरवला मी चांगला जाब विचारते। अगं मावशी थांब, आत्ता थांबायचे नाही, आत्ता हे सत्य जगासमोर आलेच पाहिजे। चल चल। मावशी, जर माझी बाजू सत्याची होती हे समजले तर माता आणि सुवर्ण यांची बाजू असत्य होती हे सिद्ध होईल। आणि काहीही झाले तरी त्यांच्या पदरी निराशा आणि अपमान टाकायची माझी इच्छा नाही। हे बघ बाळा, आता हा तुझा सोशिकतेचा आव धरणे योग्य नाही। तुझ्या याच स्वभावाचा त्या दोघी लाभ घेतात। जर मावशीने माझ्या मातेशी भांडणे केली काही बाई तर माझ्या दुःखाला कुठला पारावार उरणार नाही। मला माहितीये तुलाच माझी चिंता आहे आणि म्हणूनच सांगते तू घरी नको जाऊस। रडू नकोस बाळा। अगं बाई, मी विसरलेच बघ, आज भोजन तर केले नसशीलच। हे घे, निदान हे तरी पोटात जाऊ दे। हे घे। सगळे एपिसोड्स फ्री मध्ये पहा फक्त Z5 वर। आत्ताच ऍप डाउनलोड करा।